Hi, Namaste everyone. This is Apurva Naik and welcome back to my YouTube channel AasaanhaiwithApurvaNaik. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र सेटच्या लाईफ सायन्समध्ये जे न्यूमेरिकल्स आले ते डिस्कस करणार आहोत. न्यूमेरिकल्समध्ये कोणकोणत्या सब्जेक्टमधून म्हणजे कोणकोणत्या युनिटमधून मोस्ट कॉमनली न्यूमेरिकल्स विचारले जातात, त्याच्यानंतर कुठल्या प्रकारचे न्यूमेरिकलची प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे हे या व्हिडिओमधून तुम्हाला समजेल. अजून एक गोष्ट जी सांगायची आहे ती अशी की जास्त हार्ड असे न्यूमेरिकल्स महाराष्ट्र सेटमध्ये विचारले जात नाहीत. खूप सिम्पल न्यूमेरिकल्स विचारले जातात. तर ते कुठले प्रकारचे न्यूमेरिकल्स आहेत, ते कसे सॉल्व करायचे, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओज युजफुल वाटत असतील, त्याच्यातून काही मदत होत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक करा. तर चला आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. पहिली गोष्ट आहे ते म्हणजे याच्यामध्ये आपल्याला हा क्वेश्चन बायोकेमिस्ट्रीमधून आला आहे. सो बायोकेमिस्ट्रीमध्ये जर आपण पाहिलं तर कॅल्क्युलेट द पीआय व्हॅल्यू ऑफ अस्पार्टिक ॲसिड फ्रॉम द गिवन पीके व्हॅल्यूज. आपल्याकडे जी पीके व्हॅल्यूज दिलेली असते त्या पीके व्हॅल्यूजमधून पीआय व्हॅल्यू आपल्याला कॅल्क्युलेट करायची आहे. साधारणतः 3 पीके व्हॅल्यूज दिलेल्या असतात आणि त्या 3 पीके व्हॅल्यूजमधून पीआय व्हॅल्यूज काढायचे असते. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं असं करायचं नाही की ह्या 3चं ॲडिशन करायची आणि डिवायडेड बाय 3 करून जे येईल ते झालं तुमची पी आय व्हॅल्यू, असं अजिबात करायचं नाही. तर पी आय व्हॅल्यू नक्की काढायची कशी, तर याच्यामध्ये एक पॅरामीटर लक्षात ठेवायचा. या तिन्हीमध्ये 2 व्हॅल्यूज आपल्याला पिक करायच्या आहेत. मग त्या 2 व्हॅल्यूज कशाच्या बेसिसवर पिक करायच्या, तर 7च्या बेसिसवरती. म्हणजे याच्यामधल्या जर 2 व्हॅल्यू ज्या 7च्या पुढच्या असतील त्या घ्यायच्या किंवा 2 व्हॅल्यू ज्या 7च्या आतमध्ये असेल अशा व्हॅल्यूज घ्यायच्या. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये 2 व्हॅल्यूज अशा आहेत की ज्या 7च्या आतमधल्या आहेत. म्हणून इथे पिक करताना आपण ह्या 2 व्हॅल्यूज पिक करायच्या. जर तुम्ही इथं केलं आपलं इथे सुद्धा समजा 9 असतं किंवा इथे जर 8 असतं तर आपण 7च्या बाहेरच्या 2 व्हॅल्यूज पिक केल्या असतात, त्या ह्या होत्या. ठीक आहे. पण ह्याच्यामध्ये 7च्या आत व्हॅल्यूज आहेत, दॅट इज 1.99 अँड 3.90. सो या 2 व्हॅल्यूज आपल्याला इथे घ्यायच्या आहेत. आणि त्या 2 व्हॅल्यू घेऊन नक्की करायचं काय, तर साधारणतः जसं मीन आपण काढतो की या दोघींची बेरीज करायची, डिवायडेड बाय 2 करायचं. जी व्हॅल्यूज आपल्याला मिळती झाली त्याची पी आय व्हॅल्यू. सो अशा पद्धतीने पी आय व्हॅल्यूचे क्वेश्चन सॉल्व होतात. तर याच्यामध्ये आपण 1.99 प्लस 3.90 डिवायडेड बाय 2 अशा पद्धतीने आपण हे करणार आहोत. दॅट इज 9, 8 अँड 5, दॅट इज 5.89 डिवायडेड बाय 2. याचा आन्सर किती येत आहे, सो साधारणतः 2.945 अशापर्यंत हे आन्सर येत आहे. सो याचा आन्सर झालं ए. आय होप तुम्हाला हे समजलं असेल मी कसं सॉल्व केलं आहे. तर अशाच प्रकारचे अजून 1-2 क्वेश्चन सॉल्व करा. तुम्हाला पी आय व्हॅल्यू कशी काढायची हे तुमच्या लक्षात राहील. सो तर आपण आता पुढच्या क्वेश्चनकडे वळूया. जर आपण पाहिला तर हाऊ मेनी पेप्टाईड फ्रॅगमेंट विल बी जनरेटेड बाय द ॲक्शन ऑफ सायक्लोजन ब्रोमाइड, त्याला आपण CNBR सिम्पल फॉर्ममध्ये म्हणतो, ऑन ऑलिगोपेप्टाईड ऑफ द फॉलोइंग सिक्वेन्सेस. आता याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याकडे CNBR असू देत किंवा ट्रिप्सिन असू देत, कायमोट्रिप्सिन्स असू देत, हे सगळे काय आहेत, ते एन्झाईम्स आहेत. आणि हे काय करतात, तर प्रोटीनचे जे फ्रॅगमेंट्स आहेत ते करायचं काम करतात. जेव्हा आपण प्रोटीनचं डिग्रेडेशन करतो, एन्झाईम्स आहेत ते प्रोटीनच्या फ्रॅगमेंटला किंवा प्रोटीनच्या सेगमेंटला फ्रॅगमेंट करायचं काम करतात. आता हे फ्रॅगमेंट कुठे करतात किंवा कसं करतात, तर मोस्ट कॉमनली हे जे एन्झाईम्स आहेत ते पर्टिक्युलरली अमिनो ॲसिड स्पेसिफिक असतात. म्हणजे पर्टिक्युलर अमिनो ॲसिडच्या मध्ये ते कट करायचं काम करतात किंवा पर्टिक्युलर अमिनो ॲसिडच्या C टर्मिनलला किंवा N टर्मिनलला ते कट करतात. आपण जर आता इथे पाहिलं तर हा त्याचा N टर्मिनल आहे आणि हा त्याचा C टर्मिनल आहे. जर CNBRच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर CNBR जो आहे तो मिथ्योनिनच्या C टर्मिनलला कट करायचं काम करतो. सो मिथ्योनिनच्या C टर्मिनलला जर CNBR आपण त्या पेप्टाईडमध्ये टाकला असेल, त्या पेप्टाईडच्या सोल्युशनमध्ये टाकला असेल, तर तो मिथ्योनिनच्या C टर्मिनलला कट करायचं काम करेल. तर या पेप्टाईडमध्ये जे आपल्याला सिक्वेन्स दिले त्याच्यामध्ये जर तो मिथ्योनिनच्या C टर्मिनलला कट करत असेल तर किती फ्रॅगमेंट जनरेट होतात, हा सिम्पल क्वेश्चन आपल्याला इथे विचारलेला आहे.
पहिली गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची की हे फक्त CNBRच्या बाबतीमध्ये विचारलं आहे. बाकीचे पण भरपूर एन्झाईम्स आहेत, ट्रिप्सिन आहे, कायमोट्रिप्सिन्स आहेत. तर ते सगळे कोणत्या टर्मिनलला कुठल्या अमिनो ॲसिडमध्ये कट करायचं काम करतात याची तुम्हाला लिस्ट तयार करून ठेवायची आहे, कारण त्याच्यावरती पुन्हा पुढे क्वेश्चन येण्याचे चान्सेस असतात. सो ती लिस्ट तुम्ही हा क्वेश्चन संपल्यानंतर तयार करा आणि ती क्वेश्चन लक्षात ठेवा की नक्की कुठल्या अमिनो ॲसिडला कट करतात. CNBRच्या बाबतीमध्ये जसं मी म्हटलं, तो मिथ्योनिनच्या C टर्मिनलला कट करतो आणि हा इकडचा टर्मिनल हा C टर्मिनल आहे, म्हणजे तो इथे कट करायचं काम करेल. आपल्याला त्यांनी विचारले की किती पेप्टाईडचे फ्रॅगमेंट तयार होतील. जर तो इथे कट करत असेल तर हा एक फ्रॅगमेंट आणि हा एक फ्रॅगमेंट, म्हणजे असे 2 फ्रॅगमेंट तयार होतील जेव्हा CNBR कट करेल तेव्हा. म्हणून याचा आन्सर जे आहे ते येईल B. हे तुम्हाला हा प्रश्न समजला असेल कसा सॉल्व करायचा आहे तो. हा क्वेश्चन संपल्यानंतर प्लीज ती लिस्ट नक्की तयार करा आणि ते लक्षात ठेवा, कारण पुढच्या वेळेस CNBR नाही तर बाकी दुसरा कुठला एन्झाईम येईल आणि तो कट करताना किती फ्रॅगमेंट जनरेट होतील हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. सो डोंट फॉरगॉट टू मेक दॅट पर्टिक्युलर लिस्ट. ओके, आता आपण पुढचा क्वेश्चन पाहूया. तर हाऊ मेनी डिफरंट लिनियर ट्रायपेप्टाइड कॅन बी मेड फ्रॉम 3 डिफरंट न्यूट्रल अमिनो ॲसिड्स विच युजिंग एन अमिनो ॲसिड ओनली वन्स ॲट अ चेन. सो प्रत्येक अमिनो ॲसिड हा एकदाच यूज करायचा आहे आणि 3 पेप्टाइड्स तयार झाले पाहिजेत, म्हणजे ट्रायपेप्टाइड तयार झाली पाहिजे 3 अमिनो ॲसिडची. तर किती कॉम्बिनेशन्स आपण यूज करू शकतो आणि किती अमिनो ॲसिडच्या चेन तयार होतील. तर मी इथे एक असे घेतले की एक येलो कलर, ग्रीन कलर आणि ब्ल्यू कलर घेतला आणि त्याच्यावरून वेगवेगळे कॉम्बिनेशन आपण बनवून पाहिले. तर रिपीट नाही झाले पाहिजेत. तर साधारण 6 कॉम्बिनेशन्स आपल्याला मिळतात जर आपण हे चेकआउट केलं. तर याच्यापेक्षा दुसरे काही मिळत असतील तुम्हाला तर तुम्ही कमेंट बॉक्स करून मला सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. बट नॉर्मली इतकेच अमिनो ॲसिड म्हणजे 6 वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रायपेप्टाइड्स आपल्याला मिळतील बाय युजिंग अ डिफरंट कॉम्बिनेशन्स ऑफ दिस अमिनो ॲसिड्स. सो दिस इज ऑल अबाउट. याचा आन्सर आहे B, दॅट इज 6 ट्रायपेप्टाइड्स आपल्याला 3 अमिनो ॲसिडपासून फॉर्म होऊन मिळतील. पण the absorbance A is 5 × 10⁴ molar solution of an amino acid tyrosine at a wavelength of 280 nanometer is 0.75. The path length of cavette is 1 centimeter. Then what is the molar absorption coefficient? याचा फॉर्म्युला आहे दॅट इज A इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन इंटू मोलार ॲब्झॉर्प्शन कोएफिशियंट इंटू L. A म्हणजे ॲब्झॉर्प्शन, कॉन्सन्ट्रेशन, त्यानंतर मोलार एक्सटेन्शन कोएफिशियंट आणि हा आहे लेंथ. सो हा साधा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा तुम्ही जेव्हा ॲब्झॉर्प्शनचे क्वेश्चन सॉल्व करतात तेव्हा. त्याच्यामध्ये आपल्याला काढायला काय सांगितलं आहे, मोलार एक्सटेन्शन कोएफिशियंट. जर आपण फॉर्म्युला जो काढला होता मोलार एक्सटेन्शन कोएफिशियंटमध्ये, त्याच्यामध्ये काय होतं दॅट इज A इज इक्वल टू C इंटू ॲप्सिलॉन इंटू L. आपल्याला ॲप्सिलॉन काढायचा आहे, दॅट इज मोलार एक्सटेन्शन कोएफिशियंट. त्याच्यामुळे याचा जो फॉर्म्युला आहे तो कसा येईल, दॅट इज A डिवायडेड बाय C इंटू L. सो A डिवायडेड बाय C इंटू L. आता जे ॲब्झॉर्प्शन दिलं आहे आपल्याला ते 0.75 दिलं आहे. C जो दिलेला आहे तो दिला आहे 5 × 10⁻⁴ आणि L1 दिला आहे, सो त्याचं काही नाही. आपल्याला आता याचा आन्सर काढायचा आहे. तिथे -4 दिलेला आहे, ठीक आहे. -4 जर वर गेला तर 0.75 × 10⁴ होईल डिवायडेड बाय 5 होईल, ठीक आहे. आता जर मी याचे पॉईंट जर कव्हरअप केले तर 0.75 × +4, ठीक आहे. हे जर आपण केलं तर याचा आन्सर किती येईल, दॅट इज 7500. आय होप तुम्हाला इतकं कळालं आहे. डिवायडेड बाय आपला 5 खाली राहिला होता, 5 × 1 = 5 म्हणजे 5 × 1 = 5 आणि किती राहिले 2 म्हणजे 5 × 5 = 25 आणि 00 दॅट इज 1500. म्हणजे याचा आन्सर आहे 1500 मोलार इन्व्हर्स सेंटीमीटर इन्व्हर्स. आय होप तुम्हाला हे कळालं असेल. सिम्पल व्हॅल्यूज टाकायच्यात
सिंपल व्हॅल्यूज टाकायच्यात आणि बाकी काही नाही. साधा जो गुणाकार आणि भागाकार आहे तो आपल्याला करायचा आहे. फक्त हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, ए आणि एल एवढा फॉर्म्युला जरी तुमच्या लक्षात राहिला तरी हे सगळं खूप इझी होऊन जाईल. ह्याला कसं लक्षात ठेवायचं, ए इकडे आहे आणि सी इकडे आहे, म्हणजे ए सी असं लक्षात ठेवू शकतो आपण, ए सी. सो ए सी लक्षात राहिला की कन्फ्युजन होत नाही की सी इकडे आहे की ए इकडे आहे. सो सिम्पली तुम्ही ए सी असं लक्षात ठेवा, इझिली तुमचा हा फॉर्म्युला लक्षात राहील. अशा प्रकारे याचा आन्सर जे आहे ते बी आहे. आय होप तुम्हाला हे समजलं असेल कसं सॉल्व करायचं. समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला काही क्वेरी असेल तर तुम्ही विचारू शकता किंवा माझ्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा तुम्ही मेसेज करू शकता. आसान आहे विथ अपूर्वा नाईक नावाने टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही सर्च करा. तुम्हाला कुठल्याही प्रकारची क्वेरी वाटत असेल तर तुम्ही तिथे मला विचारू शकता. या व्हिडिओमध्ये मी 4 क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व करून दाखवले आहेत. हे 4 क्वेश्चन्स जे आहेत ते वन ऑफ द मोस्ट कमिंग क्वेश्चन्समध्ये येतात. बाकीचे सुद्धा काही क्वेश्चन्स आहेत ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड करेन. आय होप तुम्हाला हे जे प्रश्न मी सॉल्व करून दाखवले आहेत ते समजले असेल आणि तुम्हाला अंदाज आला असेल की कशा प्रकारचे न्यूमेरिकल्स हे महाराष्ट्र सेटमध्ये विचारले जातात. ऑफकोर्स बाकीचे जे काही PYQs आहेत न्यूमेरिकल्स एस्पेशली ते मी पुढच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला अपलोड करेल. हा व्हिडिओ समजला असेल आणि कळला असेल तर तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ गाईज. कीप लर्निंग.